नमस्कार, मी अक्षता कान्हूरकर. आपला आवाज विशेष आपले आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये आपला आवाजच्या तमाम प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत कायम निरोगी राहण्यासाठी काय काय उपाय करावेत. मित्रांनो, निरोगी तन शरीर हे मनुष्याचे सर्वात मोठे धन आहे. परंतु आजच्या व्यस्त जीवनात शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकवून ठेवणे फार कठीण झाले आहे. अनेक नवनवीन रोग निर्माण होत आहेत. पुरेशी झोप घ्या. एका सामान्य शरीराला 7 ते 8 तासाची गाढ झोप आवश्यक असते. 7 ते 8 तासांची झोप घेतल्याने शरीराला ऊर्जा निर्माण होते. सकाळी उठताच पाणी प्यावे. सकाळी उठल्याबरोबर तोंड आणि दात स्वच्छ न करता 1 लिटर पाणी प्यावे. ऊन अंगावर घ्या. सकाळचे कोवळे ऊन शरीरावर घेतल्याने शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. व्हिटॅमिन डी शरीराची त्वचा आणि डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वाचे असते. सकाळी उठल्यावर योग व एक्सरसाइज करा. नियमितपणे सकाळी उठून ध्यान, योगासने आणि प्राणायाम केल्याने शरीरात उत्साह वाढतो. निरोगी शरीरासोबत चेहरा देखील उजळून निघतो. म्हणून सकाळी उठल्यावर 1 तास व्यायाम आणि योगासने करावेत. सकाळचा नाश्ता जरूर करा. चांगले आरोग्य मिळवण्यासाठी सकाळी शरीराला प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स मिळणे आवश्यक आहे. जर आपण सकाळी नाश्ता करीत असाल तर शरीरात संपूर्ण दिवस ऊर्जा कायम राहील. जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये. अनेक लोकांना जेवल्यानंतर लगेच भरपूर पाणी पिण्याची सवय असते, परंतु जेवण केल्यावर आपले पचन तंत्र आणि जठराग्नी क्रियाशील असतात. शरीरातील अन्न पचवण्याकरिता पुरेशी हीट निर्माण झालेली असते. जर तुम्ही जेवण झाल्यावर लगेचच पाणी पित असाल तर जठराग्नी मंद होते. परिणामी खाल्लेले अन्न व्यवस्थित पचत नाही आणि शरीराला ऊर्जा निर्माण होत नाही. तर प्रेक्षक हो, आजच्या भागात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 7 वाजता आपला आवाज आपले आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. आपला आवाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.